नमस्कार, मी रचनात्मकमध्ये मी मृण्मयी तुमचं खूप स्वागत करते। श्रावण आला आहे आणि श्रावणामध्ये आपण सत्यनारायणाची पूजा अगदी हमखास घालतो। सत्यनारायण म्हटलं की आपण तीर्थप्रसादाला पण सगळ्यांना बोलवतो आणि अशा वेळेला चमच्याने हातावरती किंवा कागदाच्या बाऊलमध्ये आपण प्रसाद देतो। तर आज मी तुम्हाला केळ्याच्या पानापासून छोटे छोटे बाऊल करून आपण त्याच्यात प्रसाद कसा देऊ शकतो हे दाखवणार आहे। नक्की हे बाऊल तयार करून बघा। आयडिया कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी आवर्जून सबस्क्राईब करा। असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी नक्की येते।